मनमाडला महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅडल मार्च काढून महामानवाला दिली मानवंदना। आंबेडकर अनुयायांनी मोठी गर्दी करत आपल्या लाडक्या नेत्याला अभिवादन केले। भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नाशिकच्या मनमाड शहरातील आंबेडकरी जनतेने कॅन्डल रॅली काढून मध्यरात्री 12 वाजता आपल्या लाडक्या नेत्याला अभिवादन केले। मनमाड शहर हे आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला मानला जातो। महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वरात्री 11 वाजता आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी सफेद वस्त्र परिधान करून हातात मेणबत्ती घेऊन बुद्धं शरणं गच्छामीचा जयघोष करीत विविध भागातून शिस्तबद्ध व शांततेने कॅन्डल रॅली काढली। शहरातील मध्यवर्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास अभिवादनाने कॅन्डल रॅलीचा समारोप झाला। विविध पक्ष, संस्था, संघटना व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते अनुयायी कॅन्डल रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते। आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड।